मनाच्या दृष्टीने पाण्यासाठी ही शिरा पाहिला शिरा मग अशा या ठिकाणी माझ्याच दृष्टीत पडतोय तुला ठार मारणे हे माझा ध्येय तुला संपवण्याशिवाय मनाच्या ठिकाणी मुक्तता नाही कारण हे भाग्यवात्रीची तुला पडलेली स्वप्न आहे ती स्वप्न बघवण्यासाठी बांधला होऊ नको हा म्हणता तुझ्या प्रयत्नाची पायघडी होईल मी माझी स्वप्न मी माझा ध्येय मी माझे उद्दिष्ट मी माझा साकार करत असते दिवसाचा स्वप्न असते नमेक्षा रात्रीच्या वेळी सोबत तुझ्या असते तर या नागभक्षकाला ओंकार गणराज गुणेश्वर सकला देवता विघ्नेश्वर सकला देवता गजानन निटला गणा निटला तुला पूजिता सकल जनाची भूत देवता विघ्नहराया जाऊन येती गौरीच्या सुखमा गजानन Oh,